ॲक्च्युली ते कसं मी गाडी ठेवली, आता बाईक घेऊन जातोय मी. बघू तुम्हाला पण मी आणेल खायला काहीतरी. आता नाही, येताना आणेल मी काहीतरी खायला. खुर्च्या कसे दिले? कसे दिले खुर्च्या? 500 जोडी ना. समोर ट्रॅफिक बघू शकता तुम्ही किती ट्रॅफिक आहे. म्हणून मी गाडी बघा इकडेच लावली आहे. खूप ट्रॅफिक आहे वरती बघा. चांगली सिनरी दाखवते एकदम मस्त. काय आहे नाव? कितीला मिळतंय? द्या बघूया. इकडे ठेवूया जरा. आजीसाठी ना काय घेतलं बघा, आयोडेक्स आणि क्रॅक क्रीम. पाय असे फाटले जातात ना पावसामुळे. हा रस्ता बघा किती छान वाटतं, हिरवगार मस्त. आजी आहे की प्रसाद कुठे गेले? ते वरती देवीकडे पण गेलो होतो. प्रसाद हे काय सांगा, काय सांगा आत्याला दाखवा. काय आहे? सुतरफेणी ना? नाही सुतरफेणी नाही. हे म्हणतात त्याला ना, पापडी काहीतरी म्हणतात त्याला. नाही काय बोलतात त्याला? नाही बाबा काय आहे? काहीतरी ह्याचं आहे, मिठाईचाच प्रकार आहे. नाही मिठाई नाही ते आहे. काहीतरी झाडाचं काढतात. बरोबर. काय कंदा बोलतात. कंदा पण बोल. काय बोलतात त्याला? विकत आणले ते 20 रुपयाला 5 दिले. तुला घे एक घेतला.
प्रसाद मिरची आहे माझी चप्पल आता आमचं फंक्शन बघा एकदम चांगल्या प्रकारे झालेलं आहे. तर इकडे बघा आजीची पूजा सुद्धा चालू आहे आणि तुम्हाला सुद्धा प्रोग्राम कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि लाईट चांगली येते ना आता. बाय. वाईट